बातमी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची माझी लढाई वैचारिक आहे, कुणाशीही व्यक्तिगत लढाई नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. भाजपानं आमचं घर फोडलंय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आता कुटुंबातल्या व्यक्तीविरोधात लढावं लागतंय. सुप्रिया सुळेंनी मतदारांना भावनिक साद घातली आहे. ती एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण पुन्हा आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासाचे यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझं राजकारण व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे.